नमस्कार, मालवणी तडका या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे। काही कारणामुळे गेल्या काही महिन्यापासून आम्हाला व्हिडिओज टाकायला मिळाले नाहीत, त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो। तसेच यानंतर आपल्याला रोजच्या रोज आपल्या चॅनलवर नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील। चला तर आपण आज बटाट्याची भाजी व पुरी बनवणार आहोत, ते बघूयात। बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया। हे बटाटे घेतले आहेत मी, उकडून घेतली आहेत, उकडून कापून घेतली आहेत। फोडणीसाठी मोहरी, जिरं, किसलेलं आलं, किसलेलं लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत, कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं, हिंग पावडर, लिंबू, हळद, चवीनुसार मीठ, धन्याची पावडर आणि तेल। पुरीसाठी लागणारं साहित्य गव्हाचं पीठ, तेल, मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी। सर्वप्रथम आपण पुऱ्या करून घेऊया, त्यासाठी आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया, चवीनुसार मीठ घालू त्याच्यात आणि थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घेऊया। हे बघा, असं आपलं पीठ मळून झालंय घट्ट सर। आता त्यात आपण थोडं तेल घालणार आहोत आणि परत पुन्हा एकदा मळून घेणार आहोत। पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, जास्त घट्ट नको पीठ। हे बघा, आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय। अशा प्रकारे आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि आता हे पीठ मी मुरत ठेवते, तोवर आपण आपली बटाट्याची भाजी करून घेऊया। आता भाजीसाठी आपण कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात 2 ते 3 मोठे चमचे तेल घालूया। तेल आपलं बऱ्यापैकी तापलंय, तर आता याच्यामध्ये आपण राई घालणार आहोत। एक पाव चमचा राई घालूया, मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण जिरं घालूया। आता यात आपण कढीपत्ता घालूया, लगेच किसलेलं लसूण आणि किसलेलं आलं हे घालूया। थोडं परतून घेऊया। आता यात आपण बारीक केलेली हिरव्या मिरच्या घालूया। व्यवस्थित परतून घ्यायचं। यात आपण थोडस हिंग पावडर टाकूया। परतून घेऊयात। थोडे धने पावडर टाकूया। व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं। थोडीशी हळद घालूया,
परतून घेऊ व्यवस्थित। आणि आता ही बटाटे आपण उकडून घेतली होती ना ती टाकूयात त्याच्यात। बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे याच्यात। चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा आपण परतून घेऊ। थोडासा पाण्याचा आपण थक्का देऊ त्याच्यावरती। पाच मिनिट वाफवून घेऊयात। चला तर आपण एकदा भाजी बघून घेऊ आपली। पुन्हा एकदा 5 मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊयात। चला तर आपण बघूया भाजी शिजली आहे का। आपली भाजी ऑलमोस्ट शिजली आहे व्यवस्थित। आता यात आपण किसलेलं खोबरं घालून घेऊयात। थोडं परतूयात। सोबतच आपण चिरलेले हे बारीक केलेले कोथिंबीर आहे ते टाकूया। आणि आता ऑलमोस्ट गॅस बंद करायचा। थोडंसं लिंबाचा रस आपण टाकूया त्याच्यात। परतून घेऊयात आपण आणि गॅस बंद करून व्यवस्थित झाकण मारून ठेवूया। आपली बटाट्याची भाजी तर रेडी झाली आहे। आता आपण पुऱ्या करायला घेऊयात। आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलंय। आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता आपण पुऱ्यासाठी एक गोळे करून घेऊयात। गोळे करून घेतलेत। सुकं पीठही घेतलंय। आता आपण गोळा व्यवस्थित लाटून घेऊयात। व्यवस्थित साईड साईड लाटून घेऊया। जास्त पीठ लावायचं नाही कधी पुऱ्या करताना। आपला गोळा लाटून झालाय। जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही। आता आपण डब्याच्या सहाय्याने पाऱ्या काढून घेऊ त्याच्या। बरोबर एका मापाच्या अशा या पुऱ्यात बनवून घेतले आपण। आता आपण हे तळून घेऊयात।
माझी पुरी आणि भाजी बनून रेडी झालेली आहे। अशी रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। थँक्यू।